नमस्कार मंडळी, मी कांचन NAVMI'S किचन मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत स्ट्रॉबेरी स्मूदी आणि ती आपण बनवणार आहोत सब्जा सीड्स म्हणजे सिया सीड्स वापरून। चला तर बघूया कसे बनवायचे आहे ते। मी घेतले आहे फ्रेश स्ट्रॉबेरी, ती मी धुवून घेतली होती। आता तिला मी बारीक कट करणार आहे आणि त्याच्यावरचा ग्रीन पार्ट मी काढून टाकणार आहे। त्याचबरोबर घेतलेला आहे सब्जा। हा सब्जा मी 2 ते 3 तास भिजवून ठेवला होता। वजन कमी करण्यासाठी सब्जा हा चांगला पर्याय आहे। त्याचबरोबर घेतला आहे घरचं बनवलेलं घट्ट दही, दूध आणि साखर। स्ट्रॉबेरी मी बारीक कापून मिक्सरच्या जारमध्ये टाकलेली आहे। ही रेसिपी पटकन बनते, तुम्ही सकाळी नाश्त्याच्या वेळेस ही घेऊ शकतात। त्यामध्ये टाकलेले आहे साखर, त्याचबरोबर हेल्दी पण आहे। दूध टाकलेलं आहे 1 ग्लास, त्यास टाकणार आहे आपले सब्जा सीड्स आणि दही आणि हे मी मिक्सरला फिरवून घेणार आहे। चला तर मंडळी, इथे आपली स्ट्रॉबेरी आणि सब्जापासून बनलेली स्मूदी रेडी आहे। ही वेट लॉस करण्यासाठी खूप चांगला पर्याय आहे। तुम्ही ही रेसिपी घरी जरूर ट्राय करा आणि तुमचे अनुभव माझ्याबरोबर शेअर करा। NAVMI'S किचन बघितल्याबद्दल धन्यवाद। व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा।